द कोथळी टाइम्स न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील घडामोडी. एफआरपी वरील 15% व्याज रक्कम वसुलीचे आदेश रद्दबातल. दत्त शिरोळच्या अर्जावर साखर आयुक्तांचे आदेश. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्यास संमती दिलेल्या शेतकऱ्यांच्या हंगाम 2018-19 मधील एफआरपी वरील विलंबित कालावधीच्या 15% व्याजाची रक्कम स्वेच्छेनं सोडून दिल्यामुळं ही रक्कम वसुलीचे आदेश रद्दबातल करण्याचे आदेश साखर आयुक्त शेखर गायकवाड यांनी बुधवारी दिले. साखर कारखान्यास संमती दिलेल्या 7,132 सभासदांनी एफआरपीवरील विलंबित कालावधीच्या 15% व्याजाची रक्कम स्वेच्छेने सोडून दिल्यामुळे सन 2018-19 हंगामातील 23,73,71,000 रुपयावरील व्याजापोटी वसुलीचे साखर आयुक्तांनी यापूर्वी दिलेले आदेश रद्दबातल करण्यात येत आहेत. संमती न दिलेल्या उर्वरित सर्व ऊस पुरवठादार शेतकऱ्यांना एफआरपी व त्यावरील व्याजापेक्षा जास्त रक्कम दिलेली असल्यामुळं व्याजापोटी दिलेल्या वसुलीचे आदेश रद्द करण्यात येत आहेत. ही रक्कम साखर कारखाना पुढील हंगामात वसूलपात्र ठरवून समायोजित करू शकेल असंही आदेशात पुढे म्हटलं आहे. श्री दत्त कारखान्याच्या अर्जावर सुनावण्या झाल्या त्यामध्ये कारखान्याविरुद्ध गैरअर्जदारांमध्ये जिल्हाधिकारी कोल्हापूर, शिरोळ तहसीलदार, मंडल अधिकारी शिरोळ, अंकुश सामाजिक संघटनेतर्फे धनाजी चुडमुंगे, शिवाजी भीमराव कदम व इतर 210 जणांचा समावेश होता. द कोथळी टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.